मी सचिन भोसले. मध्यंतरी खूप बुलडोजरच्या बातम्या येत होत्या. बुलडोजर इकडं आला, तिकडं आला, बुलडोजर आलं की अतिक्रमण झाले वगैरे वगैरे. दिल्लीमध्ये पण बुलडोजरचं असंच अतिक्रमणची कारवाई झाली होती. एका गोष्टीमध्ये लोक सहभागी होते, त्या लोकांच्या घरांवरती बुलडोजर चालवले. अतिक्रमणची कारवाई म्हणून त्यांच्या व्यवसायावरती बुलडोजर चालवले. परत मध्यंतरी आपले विश्रांतवाडी भागामध्ये सुद्धा बुलडोजर आली होती आणि अतिक्रमणची कारवाई झाली, कोणी कारवाई केली होती. त्याच्यामध्ये अनेक छोटे छोटे व्यावसायिक जे आहेत त्यांचे दुकानं तुटले गेले, पण हे लोकांचं नुकसान झालं. त्याच्यामध्ये लोक अक्षरशः रडत होते. दिल्लीमध्ये पण ती कारवाई झाल्यानंतर एक लहान मुलगा अक्षरशः खाली पडलेले पैसे गोळा करत होतं. तर ते खूप वाईट परिस्थिती. परत आता महानगरपालिकेने नवीन एक बुलडोजर विकत घेतलेला आहे. परत बुलडोजर म्हणजे असं लहानपणी वाटायचं की प्रगतीचं साधन, बघायला एक्साइटमेंट असं वाटायचं बुलडोजर. तिथं बुलडोजरमध्ये त्या मशीनमध्ये बसावं, ते बुलडोजर आपल्याला वर नेईन, इकडं नेईन, तिकडं नेईन, आनंद यायचा बुलडोजर बघताना. पण आता बुलडोजरचा उपयोग अशा प्रकारे होतोय की गरिबांवरती अन्याय होतोय का काय हा विचार पडलेला आहे. कारण हे छोटे छोटे व्यावसायिक जे व्यवसाय अनेक वर्ष 20-20 वर्ष व्यवसाय करतात, काही लोकांकडं तर कागदपत्र असताना सुद्धा त्यांच्यावरती बुलडोजरनी कारवाई केली महानगरपालिका किंवा दिल्ली पालिकेच्या. नंतर मग ती आता कोणाकडं हे मागणार, न्याय मागणार अशी परिस्थिती आहे. आता मोठा बुलडोजर खरेदी केलेला आहे. आमचे सचिन भैरट म्हणून आहेत, त्यांनी मध्यंतरी पोस्ट टाकली होती. मी ती पोस्ट पण पाहिली होती. आणि तो बुलडोजरनी कारवाई पण चालू केली आणि ते पण नेमकं लोहगाव भागामध्ये कारवाई चालू केली. मोठा असा बुलडोजर आहे आणि तो त्याचा असा हात टाईप आहे, दोन असे धाड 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 असं बिल्डिंगच तो पाडू शकतो तो बुलडोजर. तर ती कारवाई आता मी बघितली. तर मग व्हिडिओ बनवायचं असं कारण नाही की कुणावरती अन्याय न झालं पाहिजे. अतिक्रमणची जरी कारवाई केली तर नोटीस देऊन अतिक्रमणची कारवाई करावी ही सरकारला विनंती आहे. धन्यवाद.